सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा लेखिका सुनीता दीक्षित यांनी ठाकूर कुटुंबियांचा सन्मान केला। जीवन सुवर्ण संधी मना तजुनी आळसपणा मुखाने विठ्ठल विठ्ठल मना मुखाने विठ्ठल विठ्ठल मना अमोल जीवन सुवर्ण संधी तजुनी आळसपणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा। भाऊंच्या स्मरणार्थ मी एकच कडवा आपल्या सगळ्यांसमोर म्हणलेला आहे। वेळेचं बंधन आहे। सगळ्या सावंतवाडीकरांचे मी अनंत आभार मानते, कारण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी सावंतवाडीतील पांडुरंगाच्या प्रेमापोटी आज मला इथे मानाने सन्मानाने बोलवण्यात आलं आहे। आणि मी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्या प्रकाशनासाठी खूप कष्ट घेणारे स्वामी भाऊ मसूरकरांचे आवडते भक्त ठाकूर साहेब यांना मी बोलवते आणि माझ्याच तर्फे मी त्यांना श्रीफळ आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।